कृष्णा नदीच्या पाणी पातळीत घट होऊ लागली आहे. पुराचं पाणी जसं ओसरू लागलंय तसं महापालिकेच्या आरोग्य विभागाने सांगली येथील वॉर्ड क्रमांक 12, 13, 14 व मिरजेतील वॉर्ड क्रमांक 5 आणि 20 मध्ये स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. त्यासाठी 1218 कर्मचारी आणि 200 वाहने कार्यरत आहेत. पुराचं पाणी ओसरू लागल्याने पूर ओसरलेल्या भागात तातडीने स्वच्छता मोहीम सुरू करण्याचे आदेश आयुक्त शुभम गुप्ता यांनी आरोग्य विभागाला दिले. त्यानुसार आरोग्य विभागाने टीम देखील तयार केल्या आहेत. पूर ओसरल्यावर कोणत्याही प्रकारची रोगराई किंवा नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी दक्षता घेण्यात येते. पूरबाधित भागात पूर ओसरताच स्वच्छता मोहीम जोमाने सुरू केली आहे. सांगली येथील प्रभाग क्रमांक 12, 13, 14 आणि मिरज येथील प्रभाग क्रमांक 5 आणि 20 मध्ये स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या नियंत्रणात मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, अनिल पाटील यांच्या देखरेखीखाली सर्व टीम कार्यरत आहेत. या स्वच्छता मोहिमेसाठी 1218 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. त्यांच्यामार्फत स्वच्छता मोहीम होणार आहे. शिवाय महापालिकेच्या 200 वाहनांचा वापर होणार आहे. तर 20 ट्रॅक्टरद्वारे औषध फवारणी करण्यात येणार आहे. शिवाय पावडर देखील टाकण्यात येणार आहे. पुराचं पाणी साठलेल्या ठिकाणी निचरा करण्यासाठी सेक्शन व्हॅनचा वापर करण्यात येणार आहे.